अँड वेलकम बॅक टू द चॅनल. आज आहे 26 जानेवारी, तर प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ऑन दिस ऑकेजन वी आर गोइंग टू ॲक्च्युली राईड, म्हणजे आपण इचलकरंजीपासून ते दातेगड 128 किलोमीटर आणि दातेगड टू सज्जनगड टोटल 180 किलोमीटर असं टोटल राईडला जाणार आहे. बाईक रायडिंगसाठी आपल्या मित्राचं एक पेज आहे इंस्टाग्रामवर, जाऊ दे फास्टर म्हणून. तर त्याच्यावरची जेवढी पण मित्रमंडळी असतील, ॲक्च्युली मला पण माहीत नाही की किती असणार आहे तर रायडर्स, तर जाऊन बघूया आपण किती असणार आहे. मजा तर भरपूर म्हणजे भरपूर येणार आहे, कारण फर्स्ट टाईमच असं प्रोफेशनल राईड विथ हेल्मेट आपण करणार आहे. सो या, लेट्स गो फॉर द राईड. शुभम बुरुटे. एकत्र आलोय. आज पहिला आपण रूट सांगतो. रूट आपला असणार आहे डायरेक्ट आपण पाटणला जाणार आहे. आता लीड रायडर असेल प्रमोद, त्याला फॉलो करायचं आहे. आपण सगळे लाईनअप एकदा लागला की चुकणार नाही. पाटणमध्ये आपला नाश्ता होईल, ठिकाणावरून दातेगडावर जायचं आहे. आपण लगेच आवरून सज्जनगडला जाणार आहे. एंड राईड होणार आहे ती वडगावला होणार आहे. सिगरेट, गुटखा, मावा, ड्रिंकिंग आत्ताच कोण आपलं सरळ करायला जायचं. फर्स्ट एड किट आहे आपल्याकडे. गाडी स्लो करताना फक्त उजवा हात वर खाली करा. गाडी स्टॉप करताना फक्त एक हात वर करा. ग्रुपचं नाव जरी जाऊ दे फास्टात असलं तर आपण शिस्तीतच जायचं. Find me in the corner of the room, not ready to resume, 'cause I'm taken. Don't wanna be alone. साडेसहा वाजता आपण राईड चालू केली होती आणि आता 8:30 वाजलेले आहेत. 2 तास एकदम खतरनाक वाली राईड झालेली आहे. पाटणमध्ये आपण आणि नाश्ता करायला सगळेजण घंटे वाजवल्या, चहाची गरज आहे. काय काय म्हणाल? अरे आपली मिसळ हालापूर सोडून इथं साताऱ्यात मिसळ घ्यायला आलोय. चिकन नुसता म्हणतो ते बरोबर आहे. मस्तपैकी नाश्ता झालेला आहे आपला. इथनं पुढं होतं पहिल्यांदा दातेगड आणि त्यानंतर सज्जनगड.
आपण सज्जनगडावर पोहोचलेलो आहे. तर रायडिंग आतापर्यंत झालेली आहे. सज्जनगडवर आपण पोहोचलेलो आहे. आपल्याबरोबर आपले मित्र आहेत रायडर्स. With the lights together, we could chase the sun tonight. जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता इथली राईड आपली कंप्लीट झालेली आहे. आता रिटर्नचा प्रवास चालू होणार आहे. तर या इथं सांगा आपल्या व्हिडिओला. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करा. अजिबात विसरू नका. भेटून नेक्स्ट ब्लॉग होते असंच काहीतरी भन्नाट असं घेऊन. टिल देन टेक केअर अँड सी यू अगेन.